काय किरण आहे ठीक आहे. तू कसा इकडं? आलेलो इथंच बसलेलो, घरात खूप गरमा होतंय रे, इकडे बसलेलो येऊन. एरियातल्या लाईटी पण गेल्यात, मी पण हा त्यासाठी ना. झालो. हे बस आलाय सर. काय बसून बसून पण वैताग आले रे खूप, पाय पण खूप दुखतायत रे. असं इथं बसलेलो, तिथनं तुला बघितला, बोला बघूया किरण काय बोलतोय का. 4 महिने झाला घरी बसलोय. कधी लॉकडाऊन उघडणार काय माहित. अशी ते वाईन शॉप तरी उघडेत, तेवढंच आपल्या पोटाला आराम. तू तेच बघत बस. काय मग संडे आज आहे का नाही? काय आहे का नाही दारू बिरू? येस आहे. तू मागवतोस तर पितो. काय पिणार? काय पण घेऊन येशील ना? हो आणतो ना. तिकडे जाऊन स्वाईप कर, पिन मेसेज करतो. आता जाऊ. हा मग उद्या जातो. आणि ऐक, ते मास्क वगैरे घाल, तिकडे गर्दी असेल लय. आणि लवकर येऊ तर. चकना बिकना काय? घेऊन ये, काय वाटेल ते घेऊन ये. 1 hour later. अरे किती वेळ झाला गेलायस? काय सांगू तुला आता. एवढा का दमलास त्याच्यामध्ये? अरे बाबा किरण तिकडे कसली गर्दी आहे, तर गेलो असं वाटलंय मला तिकडं. तू आलास असं वैतागला असेल. बाटल्या कुठे आहेत? काय मग डोका बधीर झाला बाबा. इकडे सगळीकडे करून आहे, पण त्या वाईन शॉपवर अजिबात करून नाही. मला वाटतं आपल्यासाठी तीच जागा सेफ आहे. ते बस आलाय दादा, दम घे जरा. ATM चा कसली रे बाबा गर्दी रे बाबा. बसायचं कुठं आता? तुझ्या घरी की माझ्या घरी? बघ तूच बाबा काय ते, माझ्या डोकात चालत नाही. दारू जरा एक पॅक मारला तर जरा बरं वाटेल असं वाटतं मला. लवकर लवकर बघ काय ते. आता चल, उद्यापासून सोमवार पण आहे. मग? जिमला पण जाऊ उद्यापासून. कुठं? आपल्या इथं खाली मंडळाच्या जिममध्ये चावी भेटेल आपल्याला. ते आपल्या खालची जिम. हा अरे येडा बिडा आहेस काय? ते पोलीस कुत्र्यासारखे मारतील आणि बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. एक वेळेस जीव देतो मी, म्हणजे जिमचा बाबा नको मला. काय अरे सांगू. गपचूप जात जाऊ. अरे सरकारने वाईन शॉपला परमिशन दिले, जिमला नाही. वेळेस त्या वाईन शॉपला गर्दी केलेली चालेल, पण बाबा त्या जिम मध्ये चालणार नाही गर्दी. बाबा तूच बघ, ते जिम जिमचं मला नको सांगू बाबा. काय बरोबर आहे तुझं, पण मग काय. एक वेळ सरकारला महाराष्ट्रातली पोरं बेवडी झाली तरी चालतील, पण बाहुबली नको होऊ दे. हा नाही नाही, आयची इकडे एवढा ठाणे विसरलो.